नमस्कार, मी रामदास पारकर. कोकणचा नंबर 1चा महाचॅनल कोकणसात लाईव्हवर आपलं स्वागत असा. कला, संस्कृती, परंपरा आणि मधाळ माणुसकीची खाण म्हणजे आपलं कोकण. दैकालो, जत्रा, उत्सव आणि परंपरांचे जे भव्य दिव्य सोहळे साजरे होतात ता आपला कोकण. 14 विद्या आणि 64 कलांची खाण म्हणजे आपला कोकण. याच कोकणातले अंतरंग उलगडणारो खास शो गावपण. कोकणातली कला, संस्कृती आणि बराच काही जपणाऱ्या माझ्या कोकणवासियांबरोबर मनमोकळे गप्पांचा शो म्हणजे गावपण. नमस्कार, मी रामदास पारकर. कोकणचा नंबर 1चा महाचॅनल कोकणसात लाईव्हच्या गावपण या सदरात तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. गावचा गावपण जपणारी, गावात होणारी सण, उत्सव, परंपरा, लग्न, उत्सव, बारशे अशा वेगवेगळ्या कार्यक्रमात भाग घेणारी, गावच्या कार्यक्रमाची शोभा वाढवणारी असे एका विशेष स्त्री व्यक्तीची आपण मुलाखत घेतलेलो आणि तिच्या शब्दातून आपण जाणून घेऊया. चला तर आपण भेटूया अशा एका विशेष व्यक्ती. तिचं नाव असा प्रभावती शंकर गवळी. तर आज आपण भेटाया एक ओटोण्या गावातल्या विशेष स्त्री व्यक्तिमत्व. तर त्यांचं नाव असा श्रीमती प्रभावती शंकर गवळी. तर आपण माई बोलूया, कारण आम्ही तिका माई म्हणतो. माई, ये माई. हा, या. नमस्कार. नमस्कार. आमच्या वटुण्या गावात तुमचं चॅनलचं स्वागत आहे. आमच्या दशकृषीमध्ये ज्या वेळेस लग्न त्याच्यानंतर बारशे होतं त्यावेळी एक आवाज स्पीकरवरती ऐका गे आणि तो आवाज कोणाचो ह्या म्हाका एक प्रश्न पडलेलो. तर मी आमचे पत्रकार दीपक गावकर तांकां विचारलं की ही सुंदर गाणारी कोण असा. तर त्यांनी त्या नाव सांगितला, ता म्हणजे श्रीमती प्रभावती शंकर गवळी. आणि आज त्याचा शोध घेत घेत मी येईल आहे. तर तिच्याकडनं बराच काही जाणून घेऊचा असा आणि ह्यो आनंद द्विगुणित करूचो असा. चला तर आपण तिच्याकडनं बराच काय जाणून घेऊया. तर माई, म्हाका तुमच्याबद्दल अनेक प्रश्न पडले आहेत. तुम्ही ह्या जा काय इतक्या बोलतास, गातास, तर ह्या खैसून आणि कसा मिळवलास? तुमच्याकडे काय पुस्तक असा काय? तुम्ही अनेक पुस्तकं वाचलास, खैसून? नाही हो, शिकांक नाही मी. शाळेतच म्हाका घालूंक नाही. शिकांक नाही. फक्त ह्या काय काय लोक म्हणतात ता फक्त मी ऐकान फक्त ह्या मी हे थैलं आहे. हय सर. आणि मी माझी इच्छा होती काहीतरी मी राष्ट्राक दावीन. ती इच्छा आज पूर्ण जाता असं म्हाका वाटतं. माझं वय तुमका किती आहे तो माहीत आहे? किती असा तो? किती असतं तो? किती असतो? 72. अरे वा, 72 वय चालू. वा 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 वा. समजलं? वयवर्ष 72 आणि एवढं खणखणीत आवाज आणि दांडगी स्मरणशक्ती. वा, ही तर तुमका देवान दिलेलीच देणगी असा. वय तर म्हाका देवाचोच आशीर्वाद असा. मी कृष्णा भक्त असं भाऊन तुमका मी गंमत सांगतोय. हां, बोला. तर आमच्या घरात नेहमी भजन. हां. म्हाका एक दिवस काय झाला, सगळे कामाने गेले माझे भाव. हां. गेले आणि पेटी उघडलं. हां. पेटी उघडलं, हां. पाय पेटी हं. एवढी उंच वर जायना. त्याबरोबर काय करा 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 आवाज येता पेटी येतो.
माका घाम सुटलो. देवा भगवंता पांडुरंगा काय करू, वरय जायना पेटी नी खालती जायना, मधीच रवली. आता हरणूक झाली माझी नुसती. त्याबरोबर माझा भाव इलो. अगो ताय घ्या करतय काय काय मगे माका पेटी वाजवची हा, म्हणे माका अभंगनाचो हा. नको ढाकू, उघड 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 उघड. त्याबरोबर उघडल्या आणि या गाणं ठोकलं आणि पेटी ढाकून परत भाव दुसरं येऊच्या आधी बाजूक ठेवला. असली गंमत. भाऊनू थंयसनच माझा संगीताचो प्रवास सुरू झालो. अरे वा, मस्तच. जुनी आठवण सांगलास. संगीत तुमका आवडताच. आणखीन तुमका काय काय आवडता? तर दशावतारी नाटक, फुगडी, भजना, बारशाची पाळणे हां हां अशा आवडतात. हां हां दशावतारी नाटकाची तुमका गजाल एक सांगताय हां समाजल्या. ता मी नाटकात गेले आणि नाटकाचा गाणं ऐकलं. हां काय सकाळी घराकडे इलंय का म्हाका घरात कोण म्हाका हुनाक देत नाही का. मी बावडेक गेले पाण्यात. ती बावडी होती खाली उतराची, 20-22 पायऱ्याची. खाली उतरान जाय आणि त्या गाणं मी सुरू करी. काय घराकडे बोलत, अरे ता पाण्यात गेला आता बघा जाय मरे खंय माहीत काय काय पडला. त्याबरोबर नानगे बहिणी बघू ये हळू बघी. तर हात हलवून हलवून मी गाणं आपला आता हुन दाखवून गाणं सोपतल्याने घागर भरतलो. मी घरात जातलो. हे माझा तर तो पाणी गरम झाला आणि भाव वाट बघिता. अगो त्याका बघा जाया ता गॅरंटीन पायत पडला. अरे भाऊ धावत धावत माका न सांगता बघल्याने भाऊक सांगा गेला. अरे भाऊ काय ता गाता हात हलवून हलवून. ती आता त्याची गाणी पूर्ण झाल्याशिवाय घागर परत जा नाही तर तेच राहताना. त्याबरोबर धावान येला. ओ ते चालला काय त्या गरम पाणी झालं तो वाट बघता मग थंड पाणी घेऊन ये. त्याबरोबर थिसर तो टाकलं आणि 22 पायऱ्यो चढलोय वरता इलोय. ती घागर एकदम घाबा घाबा घेऊन येलोय. ती मोठा आमच्या फणसाचा झाड होता. त्या फणसाबडी येऊन घाबा इतकं पडलोय. काय करतलो ता मग हे सगळा परिसिद्ध झाला ह्या गाण्याचा. नाही तर माका त्या गाणं हुना होते तर कळताला होता ना. घागर फुटली घागर फुटली करू काय मग येता पुढे उघडके गेला. असा असा त्या गाणं हुना होता. आणि लगभग 10 होता. ती घागर फुटली तेव्हा तांब्याची वाघरी नाही मातीची वाघरी. मंगळवाराची वाट बघी जाऊ तेव्हा मंगळवार येता आणि परत घागर घेऊन येतो. अशी परिस्थिती. बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही त्या भूमिकेत शिरला. हो भूमिकेत. आणि जात्रेक गेला ती गाणी शिकली. ती माका परत पाठ करीस थार नाही का माझा भाऊ बोला गाणं पाठ करायचा नाही. तर माई आमच्या या प्रेक्षकांका तुमच्याकडसून लग्न सोहळ्यात होणारे म्हणजे हळदीचा गाणं, निमासून काढतात त्या गाणं, त्याच्यानंतर तुमचे कांडप करतात ती गाणी, नंतर जळतात त्यावेळेची गाणी, त्याच्यानंतर माळेची गाणी, नंतर घरभरणीपर्यंत म्हणजे जी काय जी काय प्रत्येक वेळेक तुम्ही काय काय बोलताच तर ती गाणी ऐका तुमच्याकडसून आमका खूप आवडतील. तर एक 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 तुम्ही त्याप्रमाणे म्हणून दाखवा आमका. भाऊन तुमका मी हळदीचा आता उन्हान दाखवते गाणं. म्हण. साळीचे तांदूळ हळदीत कालवा, साळीचे तांदूळ हळदीत कालवा, नवरीचे आईला हळद चढून बोलवा, नवरीचे आईला हळद चढून बोलवा, आई हळद लावा थोडी, आई हळद लावा थोडी, तुझे हळदीची मला गोडी, तुझे हळदीची मला गोडी, साळीचे तांदूळ हळदीत कालवा, साळीचे तांदूळ हळदीत कालवा, नवरीचे नवरीचे काकीला हळद चढून बोलवा, नवरीचे काकीला हळद चढून बोलवा, काकी हळद लावा थोडी, काकी हळद लावा थोडी, तुझे हळदीची मला गोडी, तुझे हळदीची
मला गोडी साळीचे तांदूळ हळदीत कालवा साळीचे तांदूळ हळदीत कालवा नवरीचे वहिनीला हळद चढून बोलवा नवरीचे वहिनीला हळद चढून बोलवा नवरी हळद लावा थोडी वहिनी हळद लावा थोडी तुझे हळदीची मला गोडी तुझे हळदीची मला गोडी. हां आता निमास सून काढतो ता हां. का गाणं मी येऊन दाखवायचं आहे. हम्म. अरे रे नीमा इतके दिवस कुंवतय इतके दिवस कुंवतय होतय रे ओढाचे खानीर होतय रे ओढाचे खानीर. अरे रे नीमा इतके दिवस कुंवतय होतय रे आंब्याच्या खानीर होतय रे आंब्याचे खानीर. अरे रे नीमा. आता दळतना गाणं उन्हान दाखवायचे तुमका. हां. लामणी मामणी माझे केस लामणी माझे केस ते गे नानती कुटुंबात साशे वाचुनी नाही सुख लामणी माझे केस लामणी माझे केस सासऱ्या वाचुनी नाही सुख लामणी माझे केस ते गे नानती कुटुंबात भावजी वाचुनी नाही सुख नंदे वाचुनी नाही सुख. लामणी माझे केस लामणी माझे केस ते गे नानती कुटुंबात घाना भरताना हुंत यो घाण्याची भरीला. हां घानाजी भरील खांडिया भाताचं काय नवऱ्याच्या गोताचा खांडिया भाताचा काय नवऱ्याच्या गोताचा घानाजी भरील खांडिया भाताच्या काय होकलेच्या गोताचा. आता लगीन लागताना त्यात तुमका होणार दाखवायचं. देवळा मागचे राई तिथ फुलली जाई जुई उठ भटाच्या बाळा आली लगीन वेळा धरा होंत पाट होणे दोघांची लवकर भ्याट. आता नवऱ्याच्या बहिणीक बोलवता लागताना लायो होमात घालताना नवऱ्या तुझी बहीण लाया घेतील पोशात घेतील ओतील अगणित अगन गेली गगनीत अजिन गेली गगनीत. नवऱ्या तुझे रे बहीण
पोषमधी घेतील लाय पोषमधी घेतील लाय ओतिल्या अगणित ओतिल्या अगणित ओतिल्या अगणित अगिन गेली गगनीत अगिन गेली गगनीत अगिन गेली गगनीत. आता लगीन झाला, आता घर भरवणी घरात येतली. तर तुमका गाणं म्हणून दाखवय. कानितरा पैगे रुकमिणी कानितरा पैगे रुकमिणी कानीत गावला नवलक्ष हार कानीत गावला नवलक्ष हार. ता दिला सासूपाशी ता दिला सासूपाशी सासू म्हणे घाल गे ओऊन गळ्यापाशी सासू म्हणे ओऊन घाल गे गळ्यापाशी. कानितरा पैगे रुकमिणी कानितरा पैगे रुकमिणी कानीत गावला नवलक्ष हार कानीत गावला नवलक्ष हार. ता दिला जावे पाशी ता दिला जावे पाशी ओऊन घाल गे गळ्यापाशी ओऊन घाल गे गळ्यापाशी. भासगा सोडून वर घरात बांधतात आतमध्ये. त्या वातकारचा गाणं तुमका हुनान दाखवायचं. सोन्याची निशान रुपयाचे पाहुणे रुपयाचे पाहुणे सौकास चढाव प्राणपती सौकास चढाव प्राणपती. सोन्याची निशान रुपयाचे पाहुणे रुपयाचे पाहुणे सौकास चढाव प्राणपती सौकास चढाव प्राणपती. सोन्याची निशान रुपयाचे पाहुणे रुपयाचे पाहुणे सौकास उतराहो प्राणपती सौकास उतराहो प्राणपती. घर भरवणी इल्या उपरांत ते बाईन इदवा बाईन लोन उतरूचा असता. ता लोन उतरताना दोन खडवी कुणाची होती तुमका दाखवतोय. लोन या उतरीला लोन या उतरीला नवऱ्याच्या आईनी गे उतरियला नवऱ्याच्या आईन ग उतरियला. लोन उतरून निघाली लॉन उतरून निघाली लॉन उतरून आली गती नवऱ्याची काकी नवऱ्याची काकी. लॉन उतरून निघाली लॉन उतरून निघाली लॉन उतरून निघाली लॉन उतरून निघाली. निष्ठ न लागे निष्ठ न लागे आपुल्या नवरीला दिष्ट न लागे आपल्या नवऱ्याला आपल्या नवऱ्याला. लॉन उतरून निघाली. वाह माई सुंदर. म्हणजे आता शहरात लग्न लागली जातात आणि त्यावेळी ह्या असला काय ऐकायला मिळणार नाही. शिवाय मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी तर वेळेचं बंधन असता. पटापट पटापट एकदा लगीन लागान जेवण देऊन कसा बाहेर पडतात इतक्याच फक्त माहीत असता. आणि ह्यो आनंद मुंबई पुण्याचे लोक घेऊ शकत नाही. तो आनंद आता तुमच्याकडसून ह्या ऐकताना घेतले ह्या महत्त्वाचा असा. जगामध्ये तुमचं सगळे लोक ऐकतले
आणि तुमका पण लग्नाक बोलवतले बघा याच्यानंतर, पण गावातल्या लग्नांका. नमस्कार, मी रामदास पारकर. कोकणचा नंबर 1चा महाचॅनल कोकणसात लाईव्हवर आपलं स्वागत असा. कला, संस्कृती, परंपरा आणि मधाळ माणुसकीची खाण म्हणजे आपलं कोकण. दैकालो, जत्रा, उत्सव आणि परंपरांचे जे भव्य दिव्य सोहळे साजरे होतात ता आपला कोकण. 14 विद्या आणि 64 कलांची खाण म्हणजे आपला कोकण. याच कोकणातले अंतरंग उलगडणारो खास शो गावपण. कोकणातली कला, संस्कृती आणि बराच काही जपणाऱ्या माझ्या कोकणवासियांबरोबर मनमोकळे गप्पांचा शो म्हणजे गावपण.